हॅलो फ्रेंड्स, मनीषा रेसिपीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे। आज आपण नाश्त्यासाठी तिखट रवा बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे सम्राटचा रवा 1 वाटी, थोडेसे शेंगदाणे, आपलं टाटा नमक, तेल, हिरवी मिरची थोडीशी, 1 कांदा, टमाटा, कोथिंबीर, जिरं, हळद आणि हिंग आणि 1 ग्लास गरम पाणी। एवढ्याच वस्तूंची आपल्याला गरज आहे। सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवायची। त्यात हा जो 1 वाटी रवा आहे तो भाजून घ्यायचा। एका बाजूला गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे। 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे, छोटा 1 ग्लास। 2 व्यक्तींसाठी आपल्याला आता रवा बनवायचा आहे। रवा भाजल्यानंतर तो एका डिशमध्ये काढून घ्यायचा। त्यानंतर पुन्हा गॅसवर कढई ठेवायची। त्यात तेल टाकायचे, 1 पळी तेल टाकते मी। त्यातच जिरं टाकायचं, हिंग, नंतर मिरची तळून घ्यायची ती थोडीशी। त्याच्यातच शेंगदाणे टाकायचे, तेही तळून घ्यायचे। त्यातच कांदा घालायचा, बारीक चिरलेला। आता आपल्या इकडं पाणी गरम झालेलं आहे, गॅस बंद करतो। कांदा लाल होऊ द्यायचा आहे थोडासा। त्यातच बारीक चिरलेला टमाटा आणि कोथिंबीर टाकायची। आता हे पाणी त्यात टाकून द्यायचे। त्यातच आपण जो काही बारीक रवा भाजून घेतलेला होता तो अशा पद्धतीने टाकायचा आहे। आणि हलवून घ्यायचं। आता तो रवा फुलेल, गरजेनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची थोडीशी,
अशा पद्धतीने झटपट असा आपला रवा तयार होत असतो. गरम गरम खायला छान लागतो. आता आपला रवा व्यवस्थित फुललेला आहे. त्याला थोडंसं 2 मिनिटापुरतं शिजू द्यायचं आहे. त्यासाठी मी झाकण ठेवते. आता 2 मिनिटं झालेले आहेत. आपला छान असा रवा तयार झालेला आहे बघा. आता मी गॅस बंद करते आणि त्याला डिशमध्ये वाढते. अशा पद्धतीने आपली छान अशी नाश्त्यासाठी रवा, तिखट रवा ही डिश तयार झालेली आहे. एकदा अवश्य हा व्हिडिओ करून बघा.